सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकण सात हे चॅनल गेले 12 वर्ष जनतेचे प्रश्न, लोकांचे प्रश्न आणि राजकीय प्रश्न घेऊन लोकांसमोर आपली बाजू मांडत आहेत, लोकांची बाजू मांडत आहेत आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याचा पण प्रयत्न करत आहेत। या चॅनलला आज 1 मार्चला या 12 वर्ष होतात। त्या 12 वर्षाच्या वर्धापन दिनाला माझ्या शुभेच्छा आहेत आणि हे चॅनल अजून याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आणि संपूर्ण भारतात या चॅनलचा प्रसार व्हावा आणि सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या गावातले सर्व जे पर्यटन स्थळं आणि अन्य गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन पर्यटक पण या जिल्ह्यात वाढावे अशा प्रकारचे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्याला पुढच्या वाटचालीला अशाच प्रकारची मोठमोठ्या गोष्टी, मोठमोठे प्रसंग, मोठमोठ्या राजकीय घडामोडी आपण दाखवाव्यात अशा प्रकारची आपल्याला शुभेच्छा देतो।